नमस्कार, नीताज किचन रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे। आज आपण गणेश चतुर्थीसाठी स्पेशल काजू मोदक बनवणार आहोत। चला तर मग सुरू करूया आजची ही व्हिडिओ। सर्वात आधी मिक्सरच्या भांड्यात आपण हे 100 ग्रॅम साली काढलेले काजू बारीक वाटून घेणार आहोत। आपण अशा प्रकारे काजूची बारीक भरड करून घेतली आहे। काजूची भरड आपण अशा प्रकारे चाळणीने चाळून घेणार आहोत। काजूची भरड करताना आपण थोड्या प्रमाणात करायची आहे। काजू एकदम बारीक केले की त्याला तेल सुटतं आणि ते खायला बरे नाही लागत। चाळून झाल्यावर उरलेली भरड आपण पुन्हा मिक्सरच्या भांड्यात बारीक वाटून घेणार आहोत आणि पुन्हा ती चाळून घेणार आहोत। आता आपण कढईमध्ये 50 ग्रॅम साखर घालून त्यामध्ये अर्धा कप पाणी घालू आणि उकळी येऊ देऊ। थोडं तूप, केशर दूध, केशर ऑप्शनल आहे, व्यवस्थित मिक्स करून घेऊ। आता आपण यामध्ये काजूची भरड घालू। याची अशी घट्ट पेस्ट होईपर्यंत आपण हे सतत ढवळत राहायचे आहे, नाहीतर ते तळाला चिटकेल। आता आपण गॅस बंद करून हे थंड होऊ देऊ। हाताला थोडं तूप लावून घेऊ। आपण पाहू शकतो हे मिश्रण अगदी सुटसुटीत झालं आहे। हवं तर हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि थंड होऊ देऊ। परातीत आपण हे थोडं मळून अजून थोडं घट्ट करू। आता आपण साच्याला थोडी पिठी साखर लावू। यामध्ये हे काजूचे मिश्रण भरू। यावर एखादा पिस्ताचा तुकडा, साचा व्यवस्थित घट्ट दाबून घेऊ। आणि हा आपला मोदक तयार आहे। आपण पाहू शकतो कसा सुंदर असा आकार आला आहे। अजून एखादा मोदक बनवून बघू। आणि आपले मोदक रेडी आहेत। तुम्ही पण ही रेसिपी नक्की घरी करून पहा आणि कशी झाली आहे ते आम्हालाही कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। भेटू तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या रेसिपीसह। तोपर्यंत धन्यवाद।